पाहूया तर एक आयडियल क्रिकेटर आहे वैतरण गटातला, तर पाहूया त्या स्वतःच्या संघासाठी कसराळीसाठी कसा खेळतोय वैभवचा व्हॉल्यूम ट्रॅकवर सौरभ, ज्याने गेल्या सामन्यामध्ये एक अद्वितीय गोलंदाजी केली होती. अद्वितीय का, त्याचा प्रत्यय मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला आलाच असेल, कारण तो बॉल डिलिव्हर करताना जो हँड मुवमेंट आहे ती 8 फुटांच्या वरून तो बॉल डिलिव्हर करतो, त्याचमुळे बॉलला राईज मिळतोय आणि मनगडचा वापर करता बॉलला टर्न मिळतोय. तर दोन्ही गोष्टीवर खूप चांगल्या पद्धतीने वर्चस्व सौरभचं पाहायला मिळतंय. आणि दोन्ही संघ जर आपण बघितले, चर्चा जरूर करणारा सौरभवरती सुद्धा चर्चा असणार आहे. पहिल्या षटकाचा खेळ सुरू आहे. विकी वैभव ही जोडी मैदानावरती, तर सौरभ गोलंदाजी मार्क वरती. एका महत्वाची चर्चा आहे, मी पुन्हा एकदा तुमच्या दिशेनं जरूर येणार आहेत. पाठीमागे गेला, कट करण्याचा प्रयत्न, आउटसाइड एज, चिकी चिकी, ताकद नजाकत सर्व काही वैभव दाखवतोय. आताच्या घडीला आपण बघतोय नजाकत दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि मनीष पाटील, म्हणजे फणसपाड्याचा संघ आहे, वैतरण स्टेशन जर बघितलं तर समोर फणसपाडा आहे, पण थोडं वैतरण स्टेशनवर उतरून उजव्या बाजूला गेलं ना तर कसराळी. अंतर जास्त नाहीये, दोन्ही गावामधलं अंतर जास्त नाहीये, क्रिकेट मधलं अंतरही जास्त नाहीये, पण मैदानावरती दिसणार कोण पुढे जाणार आणि कोण थोडासा मागे सारण्याचा प्रयत्न करणार. पण जवळचे संघ असल्यावर द्वंद्व देखील तितकंच रंगतदार होते, अपेक्षा तीच आहे. यावेळेस मात्र थोडीशी ऑकवर्ड पोझिशन पाहायला मिळाली, बॅकफुटला जाऊन ग्लाइड करण्याचा प्रयत्न वैभवचा होता. बघा पोझिशन बघा, गुडघ्यावर बॅलन्स जरूर केला होता पण त्यानंतर मात्र कुठेतरी बॅटची ग्रिपिंग प्रॉपर झाली नाही, त्याचमुळे वर्चस्व राखतो या षटकावर. आतापर्यंत सौरभ 3 धावा बिनबाद. आणि एका गोष्टीचा तुम्ही उल्लेख केला, कारण 2 धावांचे संघ आहेत, त्यावरती नक्कीच मी येणार आहे, कारण 2 आजूबाजूचे संघ मैदानावरती. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, हवेत चेंडू आहे, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक आलाय, गडी बाद, मोठा विकेट, बिग ब्लो वैभवच्या रूपाने लागलाय. जोर का झटका, जोर से लगता बा गॉल. थँक यू. कशा पद्धतीने बाद झाले, उज्वयाचीच्या बाहेरचा चेंडू होता, ऑन साइडला ड्रॅग करून करण्याचा प्रयत्न केला, झेल टिपलाय. आणि जसं तुम्ही उल्लेख केला, 2 धावांच्या संघामधली लढाई सहज सोपी नसते, ही कुरघोडीची, एकमेकांनी वर्चस्वाची आणि एकमेकांना सहमत देण्याची ही लढाई असते. हे बॅटल सुद्धा रंगणार फुल रंगणार. विकेट आलाय, गडी आलाय, सौरभला लाभलंय पहिले यश. नाही घाई केली वैभवने, म्हणतात ना की चालता बोलता येण्या अगोदर माणसाला रांगावं लागते. या ठिकाणी सुरुवात मात्र वेगानं करण्याचा प्रयत्न केला जातो, पहिलीला होता आणि पहिलीला 10वीचा पेपर सोडवण्याचा प्रयत्न वैभव करत होता आणि मात्र त्या ठिकाणी तो नापास झाला आणि स्वतःचा विकेट गमावून बसला श्रीराम कसराळी, जो डिपेंड होता मुख्यत्वे वैभववर. आता इतरांना तो रोल अदा करावा लागेल. स्ट्राईकवर करण पाहायला मिळतोय, 1 गडी बाद 3. हो यावेळेस बघा पुन्हा एकदा प्रॉपर पोझिशन स्ट्रोक साठी घेतली गेली नाही, बॉल ढकललेला आहे फक्त मिड विकेटला. मी ते ती एक आरामात पूर्ण केलेली 1 धाव. ऑन साइडला पण थर्डी असकच्या आतमध्ये पाहिलं तर 3 क्षेत्ररक्षक तुम्हाला पाहायला मिळतात. ऑन साइडला आपण पाहिलं जर लेफ्ट हँडेड बॅटरचा विचार केला तर 4 क्षेत्ररक्षक होते. आता दोन्ही हाताच्या फलंदाज, म्हणजे उजव्या हाताचा डाव्या हाताचा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये असताना थोडा ऍडव्हान्टेज जाईल का श्रीराम कसराळीला? आतापर्यंत सौरभ जबरदस्त गोलंदाज एक, यावेळेस बेसबॉल हिट ऑन साइडला आडव्या पटेने खेळताना बॉलला केलंय लॉंग ऑन सीमा रेषा पार. या मिळतील 10 धावा 6 कडक बेधडक षटकार सिक्सर. पहिले 4 चेंडूचा खेळ बघितला, फक्त 4 धावा. शेवटचा चेंडू हाताळताना थोडीशी मिस्टेक चूक झाली, आखूड टप्प्याचा चेंडू. आणि जसं तुम्ही बेसबॉल हिटचा उल्लेख केला था, फुल समोरच्या दिशेनं विकीनं मोठा फटका इथून खेळलाय, षटकार आला, 10 झाल्या 10 फलकावरती 10. इथून 50 धावा सुद्धा फार महत्वाच्या ठरतील. गेल्या वेळी 54 धावांचं आव्हान होतं, फार महत्वाच्या होत्या, निर्णायक ठरू शकतील, ते टोटल सुद्धा इंटरेस्टिंग ठरू शकेल, कारण करणच्या धावावरती 1 धाव विकीच्या बॅटमधनं 1 षटकार आलाय. गोलंदाजी मार्क वरती गोलंदाज सज्ज झालाय अमीर. अमित आलाय गोलंदाजी मार्क वरती. आपण बघतोय
गोलंदाजी मार्क वरती आणि महत्त्वाचं आहे तुम्ही जसा लेफ्ट हँड आणि राईट हँडचा उल्लेख केला कारण आहे डाकुरा फलंदाज स्ट्राईक एंडला अमित गोलंदाजी मार्क वरती सुंदर कबड्डीचा फटका खेळण्याचा प्रयत्न ऑफ साईडच्या दिशेने वाईडिश लॉंग आपल्या क्षेत्ररक्षक तैनात एक धाव या चेंडूवरती पूर्ण ही स्ट्रॅटेजी आहे म्हणजे एका सामन्याचा उल्लेख करेन ज्यावेळेला इंडिया वर्सेस श्रीलंकेचा जो फायनलचा मॅच होता ज्यावेळेला 2 एप्रिलच्या मैदानावर 2011 त्यावेळेला एक घटना घडली होती की कोण फलंदाजीला येणार म्हणजे ज्या वेळेला विराट कोहली बाद झाला त्यावेळेला कोण येणार कारण दुसऱ्या बाजूला गौतम गंभीर होतं ती स्ट्रॅटेजी होती एम एस धोनीचं येणं तिथून ही स्ट्रॅटेजी आहे की डावखुरा फलंदाज इथे स्ट्रॅटेजी वाईज खेळपट्टीवरती आलाय धावा आहेत 11 भान ठेवून योजना पूर्ण करायच्या असतात आणि तेच करण्याचा प्रयत्न आता श्रीराम कसराळी संघ करते कारण या अगोदर वैभवचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरून करण्यासाठी कर्णला आणि विक्कीला मैदानाच्या आतमध्ये टिकाव धरावा लागेल आणि तोच प्रयत्न आतापर्यंत झालाय एक षटकार विक्कीच्या बॅटमधून आलाय सुद्धा एक गडीबात 11 धावा 11 रन्स अकुटप्याचा बॉल बघा यावेळेस प्रॉमिसिंग फुटवर्क पाहायला मिळत नाही आहे स्ट्रोक सिलेक्शन देखील तितकं ताकदीचं जाणवायला मिळत नाहीये कारण उंचीचा फायदा अमित उचलतोय आणि त्याचमुळे पुन्हा एकदा बॉलला उसळी देण्यामध्ये देखील तो मागे पुढे बघत नाहीये आणि त्यानंतर आउटकटर इनकटर वर खूप चांगल्या पद्धतीने स्वारस्य आतापर्यंत अमितचं पाहायला मिळते आणि फटका खेळण्याचा प्रयत्न विकीने केला होता म्हणजे नाही कट नाही बॅकफुट पंच थोडस निदामान स्थितीमध्ये हा कट केलाय बघा या चेंडूला सुंदर खेळलाय प्लेसमेंट सुद्धा तितकेच महत्वाचे आहे चेंडू सीमारेषा जवळ चालला स्वीपर कव्हरच्या दिशेने चेंडू गेलाय सीमारेषा पार या चेंडूवरती आलाय साफेवाडी चषक चौकार पॉवर प्लेच्या षटकावर गोलंदाजावर बंधन असते पण तुम्ही जर आउटकटर हाताळताय आणि जर टप्पा तुम्ही खेचताय तर तुम्ही स्वीपर कव्हर किंवा डी पॉइंटला प्रोटेक्शन लावायला हवं तर ते देखील अमितने केलं नाही पुन्हा एकदा त्याच विषयावर आपण आलोय आणि अशा वेळेला मात्र कुठेतरी ऍडव्हान्टेज मिळतो फलंदाजांना आणि तो ऍडव्हान्टेज 4 धावांचा असेल 1 गडीबाद 15 धावा श्रीराम कसराळी पुन्हा एकदा ट्रॅकवर येण्याचा प्रामाणिक प्रयत्न करते बिलकुल तो मधल्या काळामध्ये थोडीशी डिरेल झाली होती पण त्याच्यानंतर पुन्हा एकदा ट्रॅक वरती ऑन ट्रॅक गेल्या 4 चेंडूचा खेळ जिथून 11 धावा आल्या वेष्टीच्या बाहेरचा चेंडू होता पाहिलं न्याहाळलं आणि सोडून दिलं होतं कारण गेल्या षटकातील शेवटच्या चेंडूवरती षटकार आलाय या षटकातील तिसऱ्या चेंडूवरती चौकार आलाय धावायत धाव फलकावरती 1.3 षटकांचा खेळ झालाय धावायत धाव फलकावरती 15-15 यू हॅव टू अटेम्प्ट एव्हरी बॉल जो तुमच्या आवाक्यामध्ये आहे या ठिकाणी मात्र कुठेतरी ती भूलचूक झाली फलंदाज विकीची धावसंख्या 15 थांबली ओवर पिच आउटसाइड एज बॉल जातोय फ्लाय स्लिप मधून थर्ड मॅन झोन मध्ये त्या ठिकाणी आउटफील्ड थोडी स्लो आहे पण त्या ठिकाणी प्रतिकार तितकाच चांगला पण प्रतिकार पडतोय कमी आणि मिळते ही 4 धावांची हमी थर्ड मॅन क्लिअर करताना हा दिमागदार चौकार चेंडूवरती बघितलं शॉर्ट थर्ड मॅन पॉइंट या ठिकाणी असे क्षेत्ररक्षक असणार वाईल ना कारण हा स्लाइस कट होता आउटसाइड एज होता चेंडू गिरकी घेणार आणि क्षेत्रची फिरकी घेणार गिरकी घेतली फिरकी घेतली चेंडू पाठीमागे चौकाराच्या सहाय्यानं 4 धावा 19 स्विंग अँड मिस स्विंग अँड मिस या फटक्या खेळायचा प्रयत्न होता विदिन द स्टम्प हा चेंडू हाताळला होता 2 षटकांचा खेळ संपलाय आणि 2 षटकानंतर धापाल खबरदी धावा भक्त श्रीराम कसराळी 19-1 गडीबाद 19 ऐकूया कुंदन डीजे ना आणि येऊया मॅच जास्त वेळ घेऊ नका बॉलर पाठवून द्या बॉलिंग मार्क वर आज आम्ही एका व्यक्तीला मिस केलं होतं सन्मान्य जगदीजी पाटील ते मात्र आज संध्याकाळच्या सत्रामध्ये आम्हाला जॉईन झालेलं आहे त्यांचं आम्ही स्वागत करतोय समालोचन कक्षामध्ये वेलकम सर कारण गेल्या 3 दिवसांपासून त्यांची मेहनत देखील आम्ही पाहतोय ऍज अ ऑर्गनायझर प्रत्येक बारीक सारीक गोष्टीवर त्यांचं देखील लक्ष राहिलेलं आहे धावसंख्या 1 गडीबाद 19 आता हा प्रतिकार देखील मला या अगोदरच्या सामन्यासारखाच जाणवतोय कारण जसं तुम्ही उल्लेख केला की जवळचे संघ आपण असताना एक चांगली चुरस पाहायला मिळाली या अगोदर आणि आता सुद्धा ती चुरस पाहायला मिळेल ही अपेक्षा माणसाचं समाधान होत नाही समाधान फार म्हणजे सॅटिस्फाईड माणूस होत नाही म्हणून नेहमी म्हणतात ना की माणसाच्या गरजा कदाचित पूर्ण होतील पण अपेक्षा कधी पुऱ्या होत नाही म्हणून सॅटिस्फाईड जो आहे ना समाधान बऱ्याच वेळा होत नाहीयेत धा फलकावरती धा 19-19 सौरभ गोलंदाजी मार्क वरती हा कोटाप्याचा शॉट ऑफ पुल करण्याचा प्रयत्न चेंडू हवेत आहे क्षेत्ररक्षक आलाय चेंडूच्या खाली गडीबात विकेट आलाय करणच्या रूपानं सागरनं टिपलाय झेल विकेट आलाय घडी आलाय तर गाणे येऊ द्या गाणे घेऊया
बघा या ठिकाणी वारंवार मोठे स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. सन्माननीय दशरथजी घर त्यांच्या वतीने बक्षीस आहे. 6 बॉल 6 षटकार खेचणाऱ्या फलंदाजाला 1000 रुपयाचं बक्षीस असणार आहे. आणि संध्याकाळच्या चहाचा आस्वाद ते घेत आहेत. अल्पेश दादा भोईर यांच्या सोबत ते गरमागरम चहाचा आस्वाद व्यासपीठावर घेत आहेत. 2 गडी बाद 19 धावा झालेल्या आहेत. आणि म्हणतात ना या ठिकाणी एक चांगलं व्यक्तिमत्व आपण सफाळे परिसरात आलो तर एक दिलखुलास असं व्यक्तिमत्व आयोजक देखील खूप चांगल्या पद्धतीने आदरातिथ्य प्रत्येक येणाऱ्या संघांचं करतायत. प्रत्येकाचं आपण बघतो आदरातिथ्य वेलकम ज्या पद्धतीनं केलं जात आहे किंवा ट्रीट केलं जात आहे ते सर्वात महत्वाचं आहे. एखाद्याचं येणं खेळण्याची संधी सर्व काही व्यवस्थित आपण बघतोय या मैदानावरती. या चेंडूला शॉर्ट आर्म बोली तुला चेंडू गेलाय सरळ डोंगरावरती षटकार जाफेवाडी सिक्सर. कोणासाठी वाजले म्हणजे रोहितने षटकार ठोकलाय मग कोण श्रीराम कसराली जिसका इंतजार था रोहित आ गया है. रोहित आणि विकी रोहित हिट ठरलाय. 7 धावांचा फटकाही आलाय. मी तुमच्या एका त्या चर्चेवरती येणार आहे ज्या पद्धतीने आयोजन नियोजन आहे म्हणून समोरच्या संघाकडनं काय अपेक्षा करतात आयोजक म्हणून वेळ जो वाया जातोय ना तो फक्त वाचवा. बाकी सर्व काही आहे या स्पर्धेमध्ये. 25 धावा 2 गडी बाद फुलोलेनचा बॉल बॉलला फॉलो करून ड्राईव्ह करायचं होतं. आउटसाइड एज घेऊन बॉल पोहोचतोय गलीमध्ये प्रोटेक्शन होतं त्या ठिकाणी मिळते. फक्त एक धाव वेगानं पूर्ण केलेली धावसंख्या पोहोचते 2 गडी बाद 25 धावा. ट्रॅक हळूहळू मात्र बदलत चाललेला आहे श्रीराम कसराळी संघाचा. 2 गडी बाद 26 धावा झालेल्या आहे. कारण आता त्यांना ठाऊक आहे की या अगोदर सामना जो होता तो 50 ते 60 रेंज मधला होता आणि तो सामना देखील शेवटच्या बॉलपर्यंत पोहोचला होता. तर आता मनामध्ये तोच एक टार्गेट असेल पहिल्या डावामध्ये. पण या ठिकाणी मात्र थांबणार नाही वाकणार नाही झुकणार नाही. विकीने बॉलला उडवलाय मिड विकेट सीमा रेषापार. या मिळतील 6 धावांचा उत्तुंग षटकार. नारंगीच्या मैदानावर तुम्ही कित्येक क्रिकेटपटूंना पाहत असाल आणि कित्येक क्रिकेटपटू सांगितलं असेल तुम्ही की तुम्ही चौकारामध्ये देखील लक्ष द्या तुम्ही ग्राउंड स्ट्रोकवर लक्ष द्या. पण या ठिकाणी काही फलंदाज जे असतात ते फक्त षटकारांसाठी ओळखले जातात. त्यातला एक फलंदाज तुम्हाला पाहायला मिळतोय विकी. हा विकी म्हणजे का करतात त्याची बॅट स्विंग आहे ना जबरदस्त आहे त्याच्यामुळे एलिव्हेशन मिळते. वेस्टच्या बाहेरचा चेंडू होता. बॅट स्विंग फार महत्वाची असतं. जितकी बॅकलिफ्ट पाठीमागे जातात ना तितकीच ती पुढे सुद्धा जाते. त्याच्यामुळे बॅट स्विंग होताना विकीला फायदाही झालाय. विकीने आतापर्यंत 8 चेंडूमध्ये 21 धावांची इनिंग साकारली आहे. 32 धावासंख्येपर्यंत आतापर्यत पोहोचलाय कसराळीचा संघ. इथून 2 चेंडूचा खेळ झाला या षटकामध्ये शिल्लक. बॅट स्विंग आहे बॅटचा फ्लोही आहे तर चेंडू गेला सर आउट ऑफ द पार. जाफेवाडी षटकार 7 धाव. आणि सर्वात महत्वाचं तर स्ट्रोक कम्प्लीट होतोय. फॉलो थ्रू खूप चांगला आहे फलंदाजाचा आणि त्याचमुळे बॅट जशी खांद्याच्या मागे जाते बॉल देखील सीमारेषेच्या बाहेर जाताना पाहायला मिळालेला आहे. 3 षटकाचा खेळ संपतोय. धावसंख्या झालेली आहे 38 धावा. आता सुरुवात जशी अपेक्षित होती फलंदाज वैभव जेव्हा तुम्हाला खेळपट्टीवर पाहायला मिळाला होता तो बाद झाला. वाटलं होतं की आता कुठेतरी 10 गतीने धावसंख्या पुढे जाईल पण आता पाहायला म्हणजे 13 गतीने धावसंख्या पुढे झाली आहे श्रीराम कसराळीची. 3 षटकांपर्यंत एक चांगला प्रॉमिसिंग खेळ. आणि श्रीराम कसराळीसाठी अजून एक महत्वाची गोष्ट काय की आतापर्यंत वाटत होतं वैभववरती जास्त अवलंबून आहे पण आता विकीच्या खेळानं काय दाखवलेत त्यांची बॅटिंग ऑर्डर क्लिक झाली. 1 2 3 4 ज्या वेळेला क्लिक होते 1 2 3 क्लिक होते ना आता मिडल ऑफ द टुर्नामेंट म्हणजे इथून जर हा सामना विजय होतोय एक अजून सामना खेळेल. मिडल ऑफ द टुर्नामेंट ज्या वेळेला तुमची बॅटिंग ऑर्डर क्लिक झाले त्याचा फायदा तुम्हालाही होणार. रोहित आहे रोहित वरती नक्कीच मी चर्चा लिहायला करणार. एक मोठी स्पर्धा या खेळाडूने गाजवली. आताच स्विंग केल्याच्या फटक्याला चेंडू जातो मिड विकेट रिझन मध्ये 1 बाउन्स सीमारेषेपार. जाफेवाडी चौकार.
या चार धबा वाढतायत लोकसंख्या पुढचे ती म्हणजे आता 42 आकड्यावर. म्हणतात ना की प्रियसीला खुश करण्यासाठी आकाशातील चंद्रतारे तोडण्याची गरज नाहीये, एक डेअरी मिल्क सुद्धा चालून जाते. क्रिकेटमध्ये जास्त धबा बनवण्यासाठी षटकार मारण्याची गरज नाहीये, चौकार सुद्धा चालून जातोय. हा चौकार येतोय धावसंख्या 42. पण आयुष्य असं आहे ना की प्रियसी म्हणजे ते पेप्सी सारखी असते, ये दिल मांगे मोर मोर अँड मोर असं आहे. पण मित्र वेगळे असतात, मित्र थोडेसे वेगळे असतात. बॉलला खेळायचा मित्र बिस्किटाप्रमाणे असतात, हक्से मांगो काही पाहिजे मित्र हक्से मांगो. प्रियसी त्या पेप्सी प्रमाणे ये दिल मांगे मोर मोर अँड मोर. मग बायको बायको दवाई की तरा एक ही काफी आहे, एक ही काफी आहे. धावा झाल्या धा फलकावरती 42 आणि आता इथून झाले 43 44. समोरच्या दिशेने चेंडूला खेळलाय, चेंडू जोपर्यंत लॉंग ऑफ च्या रिझन मध्ये क्षेत्ररक्षण विकी होते, फलंदाजी विकी होता, क्षेत्ररक्षकही विकी होते. आणि विकी जोपर्यंत थ्रो करतील दोन धाबा. आणि तुम्ही उल्लेख केला होता 50 च्या पार, आता तिथे पेप्सी प्रमाणे हे दिन मांगे मोर हे रन मांगे मोर अँड मोर. नाही चांगला प्रॉमिसिंग खेळ पाहायला मिळाला. विकीच्या 29 धाबा वैयक्तिक, 7 मिळाले रोहितची 11 धाबांची. मग आता गती परिवर्तन हे खूप महत्वाचं आहे टेनिस बॉल क्रिकेटमध्ये. खूप कमी गोलंदाज गती परिवर्तनावर विश्वास ठेवत होता, त्यातल्या त्यात एक चांगला आउटकटर बॉल उजव्याच्या बॅटासाठी हातवत गोलंदाज अविनाश. आदर्श पणसपाडा या संघाने या अगोदर सामना एक हाती जिंकला होता, पण आता मात्र कुठेतरी आदर्श पणसपाडा या संघासमोर श्रीराम कसराळी या संघाचं आव्हान आलेलं आहे. आणि आतापर्यंत थोडासा उजवा ठरला आहे श्रीराम कसराळी संघ. 14 षटकाचा खेळ चालू आहे, 2 गडी बाद 46, एक चांगली पोझिशन या पहिल्या डावामध्ये. पण आता अविनाश खूप काही सांगून देतोय की ही गोलंदाजी जी मी स्वीकारलेली आहे कुठेतरी धावांना अंकुश लावण्यासाठी, आणि धावांना तो अंकुश लावतोय. या षटकामध्ये 4 बॉल्स मध्ये फक्त खर्च केल्यात 8 धावा, खूप चांगली स्पीड अटॅक बॉलिंग. आणि जसं तुम्ही उल्लेख केला गोलंदाजचा, इतकी उंची देत नाहीत, फ्लाइट डिलिव्हरी आजच्या घडीला टेनिस क्रिकेटमध्ये बघत नाहीयेत. पण ती दाखवतोय अविनाश, दाखवतोय की या क्रिकेटमध्ये जसं प्रॉपर क्रिकेटिंग फटके बेसिकला खेळून धावा जमा करू शकतोय, तसं एक चांगली गोलंदाजी हाताळून तुम्ही रोखवू शकता. आणि रोखलंय कुणाला, विकीला रोखलंय. ज्या विकीच्या बॅट मधून धावांचा ओघ वाढत होता त्या विकीला रोखलं गेलंय इथून अविनाश न. विकीला रोखलं गेलंय, समोरच्या दिशेने चेंडू आलाय, जेल टिपलाय, विकीला रोखलंय आणि शेवटच्या चेंडूवरती विकीला बादही केलंय, विकेट आलाय शेवटच्या चेंडूवरती. 4 षटकांचा खेळ संपलाय, धावा 46 46. ऐकूया कुंदन डीजेला. थँक्यू डीजे कुंदन. एक बॉल बाकी आहे, एक बॉल बाकी आहे. या ठिकाणी 14 षटकाचा शेवटचा बॉल बाकी आहे. म्हणतात ना की मिठाई खाने का मजा तीखा खाने के बाद आता आहे. आणि ह्या विकेटचं महत्व या ठिकाणी खूप महत्वाचं होतं, कारण ज्या फलंदाजाने नाकी 9 आणले होते विकीने त्याला परतीचा प्रवास करावा लागतो. हा तिसरा धक्का बसतो श्रीराम कसराळीला, 3 गडी बाद 46 धावा, 46 रन्स ऑन बोर्ड फॉर द लॉस ऑफ 3 विकेट. शेवटचा बॉल असेल या 14 षटकातला. अविनाश जबरदस्त कमबॅक करताना पाहायला मिळालाय टीम आदर्श फणसपाडासाठी. यावेळेस स्टेप आउट होऊन खेळायचं जरूर होतं, यष्टरक्षक खूप चांगल्या पोझिशन मध्ये पाहायला मिळालाय. आणि या षटकावर वरचष्मा राहिलेला आहे आदर्श फणसपाडा या संघाचा. खूप चांगली बॉलिंग पाहायला मिळाली, एक चांगला लेग कटर गोलंदाज हाताळतोय आणि यष्टरक्षक देखील त्याला चांगली साथ देतोय. 4 षटकाचा खेळ संपतोय, धावसंख्या झाले 3 गडी बाद 46 धावा, अजूनही एका षटकाचा खेळ बाकी आहे आणि त्याचं देखील विवरण आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. तोपर्यंत घेऊ एक छोटासा ब्रेक, आम्ही आता गेलो लगेच. तीन गडी बाद 46 धावा झालेल्या 4 षटकांच्या समाप्तीनंतर सरपंच मॅडम आलेल्या आहेत, त्यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतो, ज्यांनी मात्र जबरदस्त भूमिका या विराथन परिसरामध्ये घेतलेली आहे आणि त्यांच्या वतीनं सर्वांगीण विकास वेगवेगळ्या योजना या विराथन गावामध्ये आलेल्या आहेत, त्यांचं देखील आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. आणि सर्व त्यांच्या महिला भगिनींचं आणि सर्व आमच्या आई बहिणींचं आम्ही व्यासपीठावर सहर्ष स्वागत करतोय. बुलेट ट्रॅकवर बॉलर तुम्हाला पाहायला मिळतोय, नवीन येतोय प्रदीप, 5व्या षटकाची जबाबदारी स्वीकारतोय, आपल्या खांद्यावर घेतोय. ओव्हर द विकेट, ऑन साइड ला स्विंग करायचा होता ऑफ स्टंपच्या बाहेरच्या बॉलला, एलिव्हेशन तर मिळालं, डिस्टन्स मिळत नाही, क्षेत्ररक्षक डी पडून पुढे येतोय मिड विकेट पर्यंत, तोपर्यंत या दोन धाव पूर्ण केल्या जात आहेत.
दोन धावा मिळत आहेत, दोन धावाची वर धावसंख्या 48. बघा बॅट्सविंग यावेळेस चांगला होता पण स्ट्रोक खेळता थोडीशी घाई झाली, लवकर खेळला गेला त्याचमुळे एलिव्हेशन जास्त, डिस्टन्स कमी, थोडासा लांबही होता, थोडासा लांबही होता त्याच्यामुळे प्रॉपर कनेक्ट झाला नाहीये बॅट मध्ये. रोहित या चेंडूला खेळलाय समोरच्या दिशेनं, क्षेत्ररक्षक आहे सौरभ, सौरभ आला चेंडूच्या खाली, विकेट आलाय, अरे रोहितच्या खेळीला आलाय पूर्णविराम. कोण तीच रेंज मला जाणवते जी रेंज आपण गेल्या सामन्यामध्ये पाहिली होती ना 51 ते 60, ती रेंज मला या सामन्यात सुद्धा आता प्रथम दर्शी जाणवते. पाहूया त्या पलीकडे जातोय का. दरम्यान व्यासपीठावर सर्व सन्माननीय महिला गण आलेल्या आहेत, सन्माननीय अंजलीजी किणी जे सरपंच मॅडम आहेत, त्यानंतर सन्माननीय शुभांगीजी घरत आहेत ग्रामपंचायत सदस्य, सन्माननीय कोमलजी कारभारी आणि त्यांच्या सोबतीनं कल्पनाजी कारभारी यांचं देखील आगमन, ग्रामपंचायत सदस्य त्यांचं आम्ही श्रीकृष्ण मंडळाच्या वतीने सर्व स्वागत करू. त्यानंतर सन्माननीय दीपाजी घरत ग्रामपंचायत सदस्य यांचं देखील आम्ही व्यासपीठावर विशेष स्वागत करतोय. आणि क्रिकेटच्या खेळाला आता महिला देखील पसंती देत आहेत, म्हणजे खेळणाऱ्याला बरं वाटतंय कारण आता घरूनच थोडस प्रॉब्लेम आहे, आता बरं आहे कारण तिथून सुद्धा परमिशन असते खेळाला आणि खेळाला प्रोत्साहन देण्याचं काम महिला वर्गाच्या माध्यमातून सुद्धा केलं जात आहे. प्रदीप गुलंदाजी मार्क वरती आला, शेवटच्या चार चेंडूचा खेळ राहिलाय, तुम्ही जसा उल्लेख केला तो 55-60 जो खेळ आहे ना तो अडकलाय कारण गेल्या 8 चेंडूवरती जिथून फक्त 10 धावा आल्यात, गेल्या 8 चेंडूचा खेळ जर बघितला तिथून 10 आल्यात याचा अर्थ तिथून खेळ बदललाय, इथून खेळ बदललाय, विकेट आल्यात, गडी आल्यात. प्रदीप गोलंदाजी मार्क वरती आलाय, स्ट्राईकला आशुतोष सज्ज, आशुतोष गेल्या मॅच मध्ये सुद्धा असंच केलं होतं, आशुतोष याही सामन्यामध्ये तसाच खेळ दाखवतोय, आउट ऑफ द पार्क चापेवाडी षटकार. म्हणतात ना की क्षमतेपेक्षा जास्त धावलं तर दम लागतो आणि क्षमतेपेक्षा जास्त धावायला दम लागतो. या ठिकाणी दमदार स्ट्रोक आलेला आहे आशुतोषच्या बॅटमधून, पहिल्याच बॉलवर दिमागदार षटकार, धावसंख्या 54. आणि यावेळेस पुन्हा एकदा मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, मिस टाइम आहे ती निराशा तर स्पष्टपणे पाहायला मिळते आशुतोषच्या चेहऱ्यावर आणि चोख प्रतिउत्तर प्रदीप देतोय, पुढच्याच बॉलवर विकेट मिळवतोय आणि हा बसतोय धक्का टीम श्रीराम कसराळीला, विकेट डाऊन. पास झाले बघा, उजव्या एसटीच्या बाहेरचा चेंडू होता, पुन्हा एकदा त्याच पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न केला, टॉपेज लागला आणि सुंदर कॅच बघतोय. जसं तुम्ही उल्लेख केला क्षमतेपेक्षा जास्त धावायला दम लागतो, अंगामध्ये दम असणं चांगलं, दम असायला हवा पण तो सारखा सारखा लागणं वाईट, दम लागायला नको, दम जर लागला दम फुलला तर पाठीमागे येणार, दम असायला हवा पण दम लागायला नको. इथे दमखम दाखवण्याची वेळ आले, दोन चेंडूचा खेळ राहिलाय, धावा धापालकावरती 54, 54 वरती आहेत, 5 गडी बाद झाला, 5 गडी बाद, स्विंग अँड मिस चेंडूला खेळलाय, स्ट्राईक रोटेट करायची होती आणि तिथे मात्र विकेट्स धावाच्या स्वरूपात गडी गमावल्यात. शेवटच्या एका चेंडूचा खेळ राहिलाय, पुन्हा एकदा ऐकूया संगीत आणि येऊया मॅचच्या दिशेने. आल्या पावली परत गेलेला आहे हर्षद, जास्त काही योगदान न देता आणि आता या गोष्टी महत्वाच्या, शेवटच्या टप्प्यावर मात्र तुम्हाला खेळायचंय, स्ट्राईकवर कोणाला ठेवायचं हे देखील तंत्र तुमच्याकडे असायला हवं आणि तू तिकडे आता तो विश्वास दर्शवलेला आहे फलंदाजी करता, स्ट्राईकवर फलंदाज तुम्हाला पाहायला मिळतोय विनीत, तो विश्वास त्याने स्वतःवर घेतलाय, स्वतःच्या खांद्यावर घेतलाय आणि तो विश्वासार्थ ठरवलेला आहे, स्टँड अँड डिलिव्हर टुवर्ड्स स्ट्रेट ड्राईव्ह लॉंग ऑन बॉडी लाईन फॉर मॅक्सिमम 6-7 धावांची होते वाढ, 5 षटकाचा खेळ संपतोय, 6 गडी बाद 7 धावा जिंकण्यासाठी आवश्यक आहेत 30 बॉल्स मध्ये 61 धावा आदर्श फणसपाडा, 30 बॉल्स 61 धावांची गरज. त्यानंतर सन्माननीय कल्पनाजी किशोर कारभारी ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं रोख रक्कम 500 रुपयाचं आर्थिक सहकार्य मिळालेलं आहे, त्यांचा मी आभार व्यक्त करतोय. त्यानंतर सन्माननीय शुभांगीजी घरत ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं रोख रक्कम 1000 रुपयाचं आर्थिक सहकार्य मिळालेलं आहे, त्यांचा मी आभार व्यक्त करतोय. सन्माननीय अंजलीजी किणी सरपंच यांच्या वतीने आम्हाला रोख रक्कम 2000 रुपयांचं आर्थिक सहकार्य मिळालंय, त्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. या एक छोटासा ब्रेक आणि देऊया संधी डीनजे कुंदनला. Dare
बैटर्स पाठवून द्या प्लीज, बैटर्स पाठवून द्या. आपल्याकडे वेळ कमी मित्रांनो, यानंतर अजून एक सामना खेळवायचा आहे. बैटर लगेच पाठवून द्या. टार्गेट दिलं 61 चं. तीच रेंज आपण तुकारामजी आपण जी चर्चा करत होतो की 50 ते 60, पण त्याहून एक धाव पुढे गेलेली आहे. 61 धावांचं टार्गेट 30 बॉल मध्ये पूर्ण करायचं आहे. असं वाटतं हा सामना सुद्धा शेवटच्या षटकापर्यंत पोहोचेल का? अजून एक गोष्ट आहे, म्हणजे जसा तुम्ही उल्लेख केला 60 धावांचं इथे आव्हान आहे की 61 धावांचं आव्हान 60 धावा. परंतु क्रिकेटमध्ये जसं म्हणतात शेवटच्या चेंडूवर षटकार आलाय. शेवटच्या चेंडूवरचा वार, शेवटच्या चेंडूवरचा प्रघात आणि शेवटच्या चेंडूवरचा आघात बरं काय करून जातो. त्याचा इम्पॅक्ट, त्याचा प्रभाव, त्याचा परिणाम थोडासा वेगळा असतो. तिथून बाहेर येणारा संघ, त्याचे खांदे झुकायला नको, कारण आतमध्ये जाणारा संघ जो क्षेत्ररक्षण करताना आतमध्ये जाणार आहे ना, त्याचे खांदे वरती आहेत, कारण शेवटच्या चेंडूवरती षटकार आलाय. त्याच्यामुळे त्यांचे खांदे थोडेसे वर आहेत. महिला वर्गाना आपण स्क्रीनवरती बघतोय, सर्व सन्माननीय सदस्य आहेत, ग्रामपंचायत प्रपंच, त्याचप्रमाणे सर्व महिला वर्ग आपण बघतोय. चला ओपनिंग पेयर्स सलामी जोडी लगेच मैदानाच्या दिशेने पाठवा, कारण जसा उल्लेख केला गेला एक सामना अजूनही शिल्लक आहे. आणि जसं आयोजक म्हणून श्रीकृष्ण मंडळाचा प्रयत्न आहे, चांगला क्रिकेट आहे. 6 षटकांचे 5 षटकांचे तुम्ही जर वेळ वाचवू शकला तर पुढचा सामनाही 5 षटकांचा पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील. आणि त्या षटकांची संख्या कमी करावी लागू शकते. तर तुम्ही जितकं कॉपरेशन करणार, सहकार्य करणार, तितकंच चांगलं क्रिकेट आयोजक म्हणून श्रीकृष्ण मंडळ आपल्या समोर देणार. 30-61 हा सामना आहे. म्हणून मी तुमच्या दिशेने पुन्हा एकदा येतोय. तो शेवटच्या चेंडूवरचा आलेला मोठा प्रहार, वार, त्याचा इम्पॅक्ट आहे, पण त्या इम्पॅक्ट बाहेर यायला हवं. त्याचा इम्पॅक्ट जाणवेल की नाही याचं नक्कीच उत्तर आपण बघणार आहेत. पण गोलंदाजी मार्कवरती ज्याने टी शर्ट घातला 8 नंबरचा, गेल्या सामन्यामध्ये ज्याने 8-8 धावाच खर्च केल्यात, तो विनीत आलाय गोलंदाजी मार्कवरती. आणि सलामीची जोडी एका बाजूला सौरव आहे, दुसऱ्या बाजूला रोहित. रोहित याने 8 नंबरचा टी शर्ट घातला, त्याने 18 नंबरचा. 10 पावलं पूर आहे, 10 पावलं नाहीये, एक कदम आगे सोचने की जरूरत आहे. जाऊया मॅचच्या दिशेनं. 30-61 सामना. चला मॅच ऑन, आपण टाइम रेकॉर्ड करतोय. आपल्याकडे वेळ कमी आहे, 4:55 25 मिनिटाचा कालावधी. फर्स्ट दोन्ही फलंदाज म्हणजे रोहित ना या फटक्याने दाखवून दिला काय अप्रोच ना आम्ही याचा पाठलाग करणार आहोत. तर सौरभ फार महत्वाचा खेळाडू आहे, या खेळाडूकडे एक प्रॉमिसिंग यंगस्टर आहे, या खेळाडूने फार अपेक्षेने बघतोय हा संघ. पुन्हा एकदा त्याच पद्धतीने इनसाइड आउट कव्हरच्या डोक्यावर चेंडूला खेळलाय, जबरदस्त पाठलाग होईल. 2 क्षेत्ररक्षका त्याचा पाठलाग केला जातोय, पाठलाग पूर्ण होईल, जबरदस्त 2 धावा या चेंडूवरती पूर्ण. जवळपास 12 वरची सरासरी, म्हणजे 12.20 सरासरीने हा पाठलाग करायचा आहे. पहिल्या 2 चेंडूवरती 2-2 धावा, 4 धावा आल्यात. स्टार्ट केलंय रोहितनं, सौरभ आहे नॉस्ट्रायकेनला, तर विनीत त्याने आतापर्यंत फक्त 8 धावा खर्च केल्यात. बक्षीस आहे, 4 बॉल 4 षटकार 500 रुपये, 6 बॉल 6 षटकार 1000 रुपये. दशरथ गरज साहेब यांच्या वतीनं हे बक्षीस जाहीर केलेलं आहे. पुढचा बॉल बॉलिंग ट्रॅकवर, बॉलर तयार. ऑफसाइडला खेळायचा वारंवार प्रयत्न केला जातोय आणि तोच प्रयत्न ओळखलाय गोलंदाजाने. एक्स्ट्रा कव्हर, कव्हर झोन मध्ये क्षेत्ररक्षक तैनात केला गेला होता आणि त्या ठिकाणी निराशा चेहऱ्यावर स्पष्टपणे पाहायला मिळते आणि झेलचितच्या स्वरूपात बाद होण्याची शक्यता वर्तवली गेली होती, पण मात्र जीवनदान मिळते फलंदाजाला. धावसंख्या झाली 3 बॉल 5 धावा, रोहितला मात्र मिळते जीवनदान. भाविकनं प्रयत्न केला होता बघा झेल टिपण्याचा आणि काय चुकलं बघा, चेंडू खाली येण्याच्या अगोदर हात खाली आले, हा थोडासा होता, हात वर राहिला होते, झेल सुटलाय, जीवनदान लाभले सौरभ स्ट्राईकला. उजवेष्टीच्या बाहेरचा चेंडू मिस करतोय, सुंदर सुंदर. 2 यंगस्टर आमने सामने आहेत, सौरभ आहे, विनीत आहे, 2 ही लढाई नवोदित खेळाडू दोन्ही आमने सामने आहेत. 12 ची सरासरी तुम्हाला राखावीच लागणार आहे प्रति षटकामागे. 4 बॉलचा खेळ झालाय, धावसंख्या 5 झाले. आपल्याला आस्किन गटचा विचार केला तर 12 ची गती मेंटेन करणं गरजेचं होतं, तसे फटके यायला हवे. सौरवच्या वतीनं येतील का? यावेळेस बॉटम एंडचा वापर, बॉल करतो हवाई सपर, बॉल जाईल मिड विकेट सीमारेषा पार, या मिळतील धावा. 1 2 3 4 चौकार. We'll be right back.
करता मैं म्हटलं होतं ना वैतरणाच्या स्टेशनच्या आजूबाजूचे दोन्ही संघ आहेत, ही लढाई शेवटच्या चेंडूचा खेळ शिल्लक आहे. डान्सिंग डाऊन द विकेट पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न होता, एक चौकार जरूर आलाय पण विनीतने इथे 8 नाही 9 धावा खर्च केले, एक धाव जास्त केले या षटकामध्ये. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय, आव्हान 61 धावा आल्या त्या 9. इक्वेशन बघूया, 24 चेंडूचा इथून खेळ राहिलाय, 52 धावांची गरज आहे. ऐकूया कुंदन डीजेला आणि येऊया मॅचच्या दिशेनं. संख्या 9 झाले, 24 बॉल्स मध्ये 52 धावांची गरज आहे. जर आपण रोहित आणि सौरभ या दोन फलंदाजांकडे पाहिलं तर धावांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे हे दोन फलंदाज, पण आता ते युनिट कुठेतरी कामी येतंय का ते देखील पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. कारण प्रत्येक वेळी तुम्हाला वेगवेगळ्या सामन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे गोलंदाजांना फेस करायचं असते. आणि जसं तुम्ही उल्लेख केला, श्रीराम कसाळी संघ बॉलिंग युनिट स्ट्रॉंग आहे. पहिले षटक तर आपल्या नावावर केलंय विनीतने, आता रोहित रोहितला कसं फेस करतोय ते पाहणं तितकंच रंगतदार ठरेल त्याच्या आतमध्ये. 24 बॉल्स 52 धावांची गरज म्हणजे कोण हिट ठरणार, ऍज अ बॉलर की ऍज अ बॅट्समन? आजचा दिवस कोणत्या रोहितचा आहे, आज की श्याम किसके नाम? रोहित ऍज अ बॅट्समन, रोहित ऍज अ बॉलर, रोहित वर्सेस रोहित, ही लढाई आहे. 24-52 चा खेळ आहे. दुसऱ्या षटकाला होते सुरुवात, पहिला चेंडू रोहित यावेळेला केलं हिट आणि झालाय फिट. सरस गेलेच्या डोक्यावर उत्तुंग चाफेवाडी षटकार. रोहितनं व्हाईट टी शर्ट आहे, दुसऱ्या रोहितनं लाल आहे, धोक्याची घंटाही आहे. रेड म्हटलं तर धोक्याची घंटा. त्यापर ऑपॉर्च्युनिटी बॉलर रोहितनेच दिली, कारण अखोट टप्प्याचा बॉल हाताळला गेला आणि त्यानंतर तयारीतच होता रोहित आणि शफल झाला. शफलहून बॉलला बॅकवर्ड स्क्वेअर लेग झोन मध्ये खेळलं. धावसंख्या झाली बिनबाद 15 धावा 15 रन्स. प्रयत्न प्रोटेक्शन नाहीये बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिजन मध्ये, त्या ठिकाणी 2 शतश बॉल येऊन अडवतील तोपर्यंत मी ते एक धाव. थोड्या वयासाठी काळजाचा टोका चुकला होता आदर्श पणसपडा संघाच्या समर्थकांचा, पण मात्र सेफ आहे रोहित. धावसंख्या झाली आहे बिनबाद 16. 22-45 सामना होता, आपण स्वीप करण्याचा प्रयत्न केला होता पण गोलंदाज रोहित म्हणजे एक मोठी स्पर्धा एटीएलच्या मैदानावरती केली होती, तिथून बेस्ट प्लेअर म्हणून पुढे आलेला हा खेळाडू आहे. तिथून आलाय कॉन्फिडन्स आलाय या खेळाडूकडे, पण सध्याच्या कडलं आव्हान मोठं आहे. सौरभ आणि रोहित ही जोडी मैदानावरती आहेत, रफ अँड टफ सामना आहे दोन्ही बाजूनं, कधी पारडं या बाजूला कधी पारडं त्या बाजूला जाऊ शकतं. धावा 1.2 षटकांचा खेळ 16 या षटकातील तिसरा चेंडू स्वीट करण्याचा प्रयत्न, इथून बॅटला लागतोय चेंडू जातोय जबरदस्त पाठीमागे, एक धावे या चेंडूवरती पूर्ण घेतोय. 1.3 षटकांचा खेळ झालाय, धावा आहे 10 फलकावरती 17, पाठलाक आहे 61. सर क्रॉस बेटेड हिट इज अ ऑप्शन ऑर कंपल्शन, तुम्हाला काय वाटते? नेहमीच क्रॉस बेटेड स्ट्रोक आपण वारंवार पाहतो पूर्ण दिवसभरामध्ये. जर स्ट्रोक पर्सेंटेज पाहिलं ऑन साईडला 70%, ऑफ साईडला 30%. काय झालंय माहितीये, व्हॉट्सअप फेसबुक मुलांना प्रत्येक जण ऑनलाईन झालाय म्हणून तो ऑन साईडला जास्त बघतोय. ऑफलाईन जावा, ऑफ साईडलाही बघा, प्रॉपर क्रिकेटही फटके खेळा. ऑफ साईडला खेळलाय फटक्याला, यावेळेला भाविक नाही करणार चूक. पहिला केली चूक, पहिला माफ, दुसऱ्याला थोड्या साफ. विकेट आलाय, गाणे येऊ द्या. आमची आन बान शान खेळाडूंचा हा आहे हुमान, तिकीट आमची आन बान शान. या ठिकाणी बक्षीस झालेलं आहे, 4 बॉल 4 षटकारांसाठी 500 रुपयाचं बक्षीस आणि 6 बॉल 6 षटकारांसाठी दशरथ घर साहेबांच्या वतीनं फलंदाजी करणाऱ्या संघासाठी हे बक्षीस लाभलं गेलेलं आहे. प्रत्येक संघासाठी हे बक्षीस असणार आहे. तर नक्कीच चांगले स्ट्रोक्स खेळा, षटकार खेचा आणि दशरथ घर साहेबांच्या वतीनं कॅश प्राइजेस जिंका. आणि मनीष पटेल ज्या पद्धतीनं हा विकेट गमावलाय ना, म्हणजे रोहितला अकोट पोझिशन मध्ये होते, कारण तुमचा स्टान्स होता तो ऑन साईडला मारण्याचा आणि या चेंडूला खेळण्याचा प्रयत्न केला, भाविक न ठेवला. म्हणून मी गमतीनं का म्हटलं, फेसबुक व्हॉट्सअप आले ऑनलाईन, प्रत्येक जण ऑनलाईन आहे, प्रत्येक जण ऑनलाईन जगण्याचा प्रयत्न केला जातोय. म्हणजे सारे लोक ऑनलाईन मे इसके लिए बाजार में मंदी है, या बाजार में मंदी इसके लिए सारे लोक ऑनलाईन आहे, हाही विषय असू शकतो. 1.4 षटकांचा खेळ झालाय, धावा 17-17. 20 बॉल 47 धावांची गरज, रोहित बॉलिंग ट्रॅकवर, पंचांच्या डावीकडून विकेटसाठी.
विकीने मात्र आल्या आल्या आपला इरादा स्पष्ट केला की मला थांबायचं नाही, मला वेगाने पळत राहायचंय, पळत सुटायचंय, आपल्या संघाचा किल्ला लढवायचा आहे. त्याचमुळे आडव्यापडेने खेळण्याचा प्रयत्न केला गेला. पहिला बॉल जातोय डॉट, रोहितच्या वतीने चांगला पुनरागमन. पाच बॉल्समध्ये खर्च केलेत 8 धावा आणि विकेट मिळवले 1 priceless wicket रोहितची. आणि कसरालीच्या विकीला पाहिलंय 29 धावांची इनिंग्स होती विकीच्या बॅटमन कसरालीच्या. इथून या विकी पाटील कडनं सुद्धा 30 अपेक्षा करतोय फणसपाडा संघ. ऑन साइडला चेंडूला खेळलाय, स्क्वेअर ऑफ द विकेट वे चेंडू चालला आहे. जोपर्यंत मिड विकेटचा क्षेत्ररक्षक उजव्या बाजूला येईल, दुसऱ्या धाव्याचा प्रयत्न होतो. 2 धावा या चेंडूवरती पूर्ण करतोय. या 2 धावाने धावपळकावरती धावा आहेत त्या 19-19 बाटलाक 61 चा आहे. इक्वेशन बघणं गरजेचं आहे कारण इथून 18 चेंडूचा खेळ राहिलाय आणि 18 चेंडूमध्ये 42 धावांचा आव्हान आहे. आता सरासरी जम्प झाले, 14 वरती जाऊन पतले प्रतिषटकामागे. चहाची वेळ झाले, थोडीशी डीजेची वेळ झाली, डीजेला संधी देऊया आणि मॅचच्या दिशेने येऊया. सन्माननीय योगेशजी घर साहेब देखील आलेले आहेत, त्यांना विनंती करतोय आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचंय. 4 बॉलवर 4 लगातार षटकारांसाठी 500 रुपये आणि 6 बॉलवर 6 लगातार षटकारांसाठी 1000 रुपये सन्माननीय दर्शजी घर त्यांच्या वतीनं पुरस्कृत केलेले आहे. कुठल्याही संघासाठी ते बक्षीस असणार आहे, बघूया ते बक्षीस कोण पटकवते. कालच्या दिवसामध्ये तुकाराम सर 8 बॉलवर 8 षटकार देखील धीरजच्या वतीनं खेचले गेलेले आहेत, म्हणजेच या स्पर्धेमध्ये कीर्तिमान प्रस्थापित केले आहेत. हा म्हणजे धावा आल्यात परिस्थिती वेगळी असेल, पण धावा येणार नाही असं रे, कारण या षटका सामन्यामध्ये 3 धावांचं षटकही पाहिले याच्या अगोदरच्या सामन्यामध्ये. तर असं नाही की धावा येणार नाहीयेत आणि असंही नाही की धावा रोखणार नाहीत भाविक. म्हणून त्याच्या अगोदर मी म्हटलं होतं ना, बोटीवरचा नाविक आणि मैदानावरचा भाविक दोन्ही जबरदस्त आहेत, पण समोर सौरभ आहे 18-42. उलटाच बॉल समोरच्या दिशेनं खेळलाय, चेंडू जातोय सराला साइड स्क्रीनच्या दिशेनं, 6वी वाडी षटकार. नाही पाहिला कोणी या वागावाडी, नाही पाहिला कोणी या वागावाडी होता. बघतो फुलटॉस बॉलचा पुरेपूर समाचार षटकार. तर जिमी चायनीज कॉर्नरचे अनिलजी पाटील यांच्याकडून बक्षीस आले लगातारच्या 3 विकेटसाठी. 500 रुपयाचं बक्षीस अनिल पाटील यांच्या वतीनं जाहीर करण्यात आलेलं आहे. आता गोलंदाजांसाठी ऍडव्हान्टेज आहे, जिमी चायनीज कॉर्नर अनिल पाटील यांच्या वतीनं 500 रुपये विकेट हॅट्रिकसाठी आणि 4 बॉल 4 षटकार 500, 6 बॉल 6 षटकार 1000 सन्माननीय दशरथ घरत यांच्या वतीनं. धावसंख्या 1 गडीबाद 25 झाले आणि या षटकाची दमदार सुरुवात सौरभने केली. भाविकच्या विरोधात हल्ला चढवलाय आणि षटकार आपल्या संघासाठी प्राप्त केलाय. आदर्श फणसपडा 1 गडीबाद 25. पहिल्या चेंडूवरती षटकार आलाय भाविकच्या. पहिल्या चेंडूवरती सौरभ स्ट्राईक केला. ऑन साइड ला चेंडूला खेळलाय, चेंडू चाललाय डीप स्क्वेअर लेग रिजन मध्ये. पाटला लॉंग चेस आहे, चेस केलाय, तिथून पोहोचलाय त्या क्षणाला रोहित करण पोहोचलाय तिथून आणि करण सुंदर क्षेत्ररक्षण केले. 2 धावा या चेंडूवरती पूर्ण. सौरभ आहे आणि मनीष पटेल ज्या पद्धत सौरभ आहे ना, टायगर जिंदा आहे, फणसपडा टीमचा टायगर जिंदा आहे. पण हा स्ट्रोक खेळताना शरीर थोडंसं चोरलं होतं, तरी देखील धावा मिळाल्या 2. धावसंख्या 1 गडीबाद 27 भाविक तयार राऊंड विकेट. फुल टॉस बॉल, मेजबानी होती, मेजबानी स्वीकारली, बॉलला उडवलंय लॉंग लेग सीमा रेषा पार. जब तक तोडेगा नाही तब तक छोडेगा नाही, यावेळेस मात्र ऍक्टिव्ह झालेला आहे भाविक. या ठिकाणी 3rd पंचाची मागणी वेस्ट हाईट नो साठी. आपण येणार आहोत वॉर मध्ये, चेक करणार डिबिन लाईव्हच्या स्क्रीनवर नो आहे की नाही. टिक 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 चालू झालेली आहे कारण एक तर षटकार आला आहे आणि त्याच्यामध्ये जर हा चेंडू लीगल डिलिव्हरी नाही आला अजून कठीण होऊन बसला. चेक करण्याचा प्रयत्न केला जातोय थोडासा. 3rd पंच आपण बघतो, नितेश कदम आहेत, नितेश कदमच्या माध्यमातून या चेंडूला थोडस चेक केलं जातोय. वेस्ट साईड आहे, खाली आहे, काय. आजकाल बॉलिवूडमध्ये चित्रपट फ्लॉप होत चाललेले आहेत, पण आजच्या दिवसामध्ये पाहिलं तर या मॅचेस सुपर हिट होत चालल्यात आणि प्रेक्षकांना खेळून ठेवणाऱ्या मॅचेस तुकाराम सर आपण सकाळपासून पाहतो. एक चांगलं क्रिकेट वैतरणा गटाच्या वतीनं पाहायला मिळालं. गेल्या 2 दिवसापासून आपण पाहिलं सफाई गट चांगला खेळला, प्रेक्षकांना चांगली एक पर्वणी मिळाली आणि आज सुद्धा वैतरणा गट प्रेक्षकांना खुश करते. म्हणजे जसाची स्पर्धा ना थोडीशी दक्षिणेकडे चालली फेअर डिलिव्हरी
बिल्कुल फेरडेली बरे षटकार आलाय आणि सौरभ ओके षटकार आलाय आणि थोडी चहाची सुद्धा वेळ झाली पण चाय पिताना काय जाणवलं तुम्हाला चहा पिताना चाय में चीनी कम है और इस मैदान में सौरभ में दस का दम है चीनी थोड़ा सा कम है लेकिन सौरभ में दस का दम है दमकम दाखवतोय इथे खेळ ही दाखवतोय तर भाविक आपण का मागे आहात आपण ही दमकम दाखवा आपण ही आपला खेळ दाखवा भाविक ही जुगलबंदी म्हटला दमकम तुम्ही दाखवा ही कधी लढाई है एक तरफ कुआ दुसरी तरफ काही है अब दोनों तरफ बराबर की लड़ाई है बराबर ची लड़ाई है इक्वेशन समीकरण सुद्धा बघणं गरजेचं नाही जमणार नाही जमणार हा विचार करण्यापेक्षा एकदा करून बघा नक्कीच जमेल या ठिकाणी ब्लॉक हॉल डिलिव्हरी हाताळली गेली होती आणि पंच कदाचित दर्शवत असं की बॅटचं कनेक्शन झालंय की काय दरम्यान धावसंख्या झाली एक गडी बाद 34 धावा 14 बॉल्स मध्ये 27 धावांची गरज आहे 14 बॉल्स 27 धावांची गरज ऑन साइड ला स्लॉग स्वीप करताना बॉल ला पाठवलाय बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमा रेषा पार फटका आहे जानदार शानदार या मिळतील धावा चार चौकार चार धावांची वाढ होते धावसंख्या आता वेग पकडते आहे कुठेतरी आदर्श फणसपडा या संघाची सुरुवात तितकीशी चांगली नव्हती पण मात्र मध्यंतर आपल्या नावावर केलेला आहे धावसंख्या झालेली आहे 37 धावा 37 रन्स ऑनवर्ड 5 बॉल डिलिव्हर झालेले आहेत या षटकातला हे भावीचे षटक थोडस महागडं ठरलेलं आहे आणि महागडं ठरले मोठे फटके आले आणि सौरभची बॅट तलपले या क्षणाला सौरभची बॅट चालणं फणसपडा टीम साठी फार महत्वाचं होतंय धावाही आल्यात या षटकामध्ये इथून जवळपास बघितलं तर 18 धावा आल्यात गेल्या 5 चेंडूवरती 18 धावा लगातार 6 बॉलवर 6 षटकारासाठी सन्माननीय दशरथजी घरे यांच्या वतीने 3000 रुपयाचं कॅश प्राइज जाहीर करण्यात आलं आता बक्षिसाची रक्कम ही वाढत चालले आणि वाढत जाईल 13 बॉल्स मध्ये 24 धावांची गरज असेल आदर्श फणसपाडा आणि याच करता मी काम म्हटलं की चाय में चीनी कम है और सौरभ में दस का दम है इथे दमकम दाखवतोय फणसपाडा टीम साठी तर भाविक सुंदर गोलंदाजी सुंदर गोलंदाजी पाठीमागा क्षेत्ररक्षण सुद्धा तितकंच झालंय हिट झालंय पंचांचं बोट वर झालंय इथून विकेटच्या रूपानं धावाच्या स्वरूपात आला विकेट सर्व काही घडतंय मॅच मध्ये षटक संपले तिसरं धावा 37 डीजे थँक्यू सर प्लीज स्प्रेड आउट स्प्रेड आउट यानंतर अजून एक सामना खेळवायचा प्लीज स्प्रेड आउट व्हा प्लीज सामना कदाचित 4 षटकांचा खेळवला जाऊ शकेल 12 बॉल्स मध्ये विजयासाठी आवश्यक आहेत 24 धावा आता इक्वेशन स्टेबल झालेल्या दोन्ही संघांसाठी म्हणतात ना की स्वतःच्या कर्तृत्वाला इतकं उंच करा की नशिबाला तुमच्या समोर झुकावं लागेल आता नशीब कोणाची साथ देते मेहनत कोणाची साथ देते येणारा काळ ठरवेल आणि याच्या अगोदर खुंदन डीजेच्या माध्यमातून एक गाणं वाजलं होतं म्हणजे पिंजऱ्यातला पोपट बोले फार पूर्वी ना गावोगावी पोपटवाला यायचा कार्ड काढण्यासाठी नशिबाचं पण हा सामना चाललाय ना तो पोपटवाला जरी आला तरी कार्ड काढू शकणार नाही ते आदर्श फणसपाडाचं की श्रीराम कसराईचं इतकाच सामना सध्याच्या घडीला रंगलाय ते कार्ड काढणं सोपं नाहीये कारण सामना कुठेही फिरू शकतो विनीत त्याचा मी उल्लेख केला होता ज्याने जमवले धावांचं गणित तो आहे तर दुसऱ्या बाजूला दस का दम दाखवणारा दमकम दाखवणारा सौरभ आहे स्ट्राईक एंडला तो 23 वरती खेळतोय 12 चेंडू 24 धावांची गरज मार्केटमध्ये पैसे डबल करणं करून देणार भरपूर कंपनी आहेत आता धावा डबल करायचे आहेत 12-24 डबल करा आपल्या कर्तृत्वाने बॉलर तयार विनीत ओव्हर द विकेट फुल टॉस बॉल ऑपॉर्च्युनिटी होती बॅटच्या स्टिकरला बॉल आदळतो आडव्या पटीने खेळले बॉलला मिड विकेट झोन मध्ये एक धाव तर मिळेल दुसरी धावायचा प्रयत्न केला जाणार कारण क्षेत्रक्षेत थोडासा वेळ घेताना पाहायला मिळाला त्याचमुळे मिळतात या दोन धावांची वाट आता पुन्हा एकदा आपण येणार आहोत वॉर रूम मध्ये चेक करणार आहोत इम्पॅक्ट ओव्हर द वेस्ट और डाऊन द वेस्ट पण या दोन धावा मिळतात दोन धावांची होते वाट धाव संख्या 39 बिलकुल ये मॅच नाही इझी सबसे ज्यादा है थर्ड अंपायर बिझी आहे मॅच इझी नाही आहे पण तिसरा पंच भरपूर बिझी आहे प्रत्येक वेळेला चेक केलं जातंय आणि चेक का केले जाते माहिती का आता कॅशचा जमाना नाही राहिला प्रत्येक जण गुगल पे आणि चेक वरतीच जातोय म्हणून चेक करण्याचा प्रयत्न केला जातोय इथे तपासलं जात आहे चेंडू लीगल आहे की नाही पाणी मध्ये थोडस व्हॉलंटियर चला पाणी द्या जरा तिसरं पंच पाहिलं निहाळलं आणि डिसिजन आलाय वेस्ट आहे वरचा आहे नो चेंडूचा इशारा इथं नक्कीच येणारा कारण तिसरं पंच होते नितेश कदम आणि त्यांच्याकडनं
नक्की टिकल्या गेल्या आणि मेन पंच आपण बघतोय सरंकडे इशारा सुद्धा झालाय नो बॉलचा इशारा इथून झालाय धावा धाव फलकावरती तीन न वाढल्यात इथे तर काय पिया कुछ नाही गलास थोडा बारा ना नुकसान बघा मला अजूनही आवर्जून सांगायचं वाटतंय पहिल्या षटकातल्या शेवटच्या बॉलवर तो आलेला तुंग षटकार खूप काही घडवू शकेल बिघडवू शकेल या येणाऱ्या काळामध्ये आणि पाहूया आता तो फायदा होतोय का टीम श्रीराम कसराळीला 12 बॉल्स मध्ये 21 धावांची गरज आहे सिच्युएशन अजूनही दोन्ही संघाच्या बाजूने समसमान आहे पण पुढचा बॉल असणार आहे फ्री हिट ऑपॉर्च्युनिटी असेल आदर्श फणसपडाच्या सौरभला बॉलिंग ट्रॅकवर विनीत तयार अखू टप्प्याचा बॉल आणि फ्री हिटच्या बॉलला स्वतःला फ्री करताना बॉलला पाठवलेला आहे स्क्वेअर लेग सीमा रेषा पार हा मिळतोय दमदार असरदार सापेवाडी चषक षटकार थँक्यू मी प्लेयरचा सूचना करतोय की प्लेयर रिव्ह्यू नाहीये थँक्यू थँक्यू डीजे थँक्यू कुंदन दादा थँक्यू प्लेयरला सूचना असेल की प्लेयर साठी कुठलाच रिव्ह्यू नाहीये तुम्ही वारंवार पंचांकडे मागणी करू नका पंचांना वाटलं तरच पंच तुम्हाला रेफर करतील अन्यथा तुम्ही प्लीज पंचांकडे वारंवार चर्चा करण्यासाठी पुढे येऊ नका धन्यवाद धावसंख्या आता वेग पकडते या साधा मॅच मध्ये धावसंख्या झाली दोन गडी बस त्याच्या आणि हा नो बॉल असणार आहे पंचाच्या वतीनं नो बॉलचा इशारा पुन्हा एकदा पुढचा बॉल आता फ्री हिट असेल कारण फ्री हिटला जो आहे क्षेत्ररक्षक चेंज केलेला आहे असंच कुठेतरी पंच दर्शवतात आणि नियमन अंतर्गत तुकाराम सर पुन्हा एकदा फ्री हिट आणि हा नो बॉल आणि हे एक नो बॉल सुटलं सुटलं दुसरा म्हणजे चाफेवाडी चषक स्पर्धा सुपर हिट आणि एका पाठोपाठ एक दोन फ्री हिट एकावर एक फ्रीचा जमाना आहे दोन फ्री हिट आज चेंडू खेळला होता आणि फ्री हिटचा नियम काय सांगतोय की ज्या वेळेला तो बॅट्समन स्ट्राईक वरती तोच आहे तर तुम्ही क्षेत्राची रचना बदलू शकत नाही क्षेत्रक्ष बदलू शकत नाहीये या काय करणार आता दिमाग के बत्ती को जलाना था दिमाग के बत्ती को नाही जलाया धावा आल्यात धावा 47-47 या अगोदर काय केलंय त्या गोष्टीचा विचार न करता यानंतर काय करायचंय तो विचार करावा लागणार आहे श्रीराम कसराळीला कारण आता कुठेतरी सामना हळूहळू हातातून निसटत चाललेला आहे अजूनही सिच्युएशन तुम्ही क्रिटिकल बनवू शकता टीम फणसपडासाठी फुललेनचा बॉल हेलिकॉप्टर उडवलंय आणि हेलिकॉप्टर लँड केलंय अगदी लॉंग ऑन सीमारेषा पार हा मिळतोय दमदार षटकार सिक्सर थँक्यू तुकाराम सर सामना खुला झालाय असंच प्रथमदर्शी वाटायला लागलेला आहे कारण ते दोन नो बॉल जिव्हारी लागलेले असतील श्रीराम कसराळेचे होत्याचं नव्हतं झालेलं आहे 11 बॉल्स मध्ये आता जिंकण्यासाठी 8 धावांची गरज आहे आणि काय झालंय बघा तुम्ही 216 उल्लेख केला होता 6 षटकामध्ये इथे एका चेंडूवरती 16 धावा आल्यात एका चेंडूवरती जवळपास जर आपण बघितलं तर 16 धावा आल्यात इथून कहाणी बदलले म्हणून म्हणतात ना क्रिकेटचा खेळ आणि माणसाची वेळ कधी बदलेल सांगता येणार नाही हा खेळ बदललाय वेळही बदलले आणि सौरभ ना आपला दमखम दाखवून दिलाय मॅच मध्ये सौरभ सुंदर चेंडू सुंदर ब्लॉक कॉल डिलिव्हरी आणि या चेंडूची अपेक्षा करत होता ना कारण आपला स्कोरर आहे तिथे बाजूला आणि एखादी गोष्ट ज्या वेळेला आपण लिहून ठेवतो ना मग अधोरेखित करण्यासाठी काय थोडंसं मार्कर वापरावा लागतो तर तिथे वापरावा लागतो मार्कर आणि सौरभला थांबवायचं आहे तर वापरावं लागणार यॉर्कर यॉर्कर नाही येणार तर सौरभला थांबवू शकणार नाहीये इथून इक्वेशन बघा 10 चेंडूचा खेळ राहिलाय आणि 7 धावांची आवश्यकता आहे पहिल्या स्पेलमध्ये विनीत इकॉनॉमिकल राहिला होता आणि त्यानंतर आता या षटकाची जबाबदारी स्वीकारताना थोडासा कमी पडतोय पण असो यावेळेस अजूनही कमबॅक करण्याचा प्रामाणिक प्रयत्न सुद्धा करतोय ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल होता शेवटच्या क्षणी बॉलला ग्लाइड करण्याचा प्रयत्न पॉईंट कव्हर झोन मध्ये पण त्या ठिकाणी कनेक्शन होत नाही बॅट बॉलचं जातोय डॉट बॉल एक एक डॉट बॉल आता सोन्याच्या किमतीसारखा असेल श्रीराम कसराळीसाठी आणि सोडा म्हणजे ते आता 55,000 वरती गेले ना तर कोणाला परवडण्यासारखं नाही तसे जर 2-3 निर्धाव चेंडू आले तर मॅच मध्ये पुन्हा एकदा कमबॅक होऊ शकतो पण तसं व्हायला हवं कारण जो कॉन्फिडन्स जो आत्मविश्वास तुमचा खाली गेलाय त्याला वर आणायला हवं उंचायला हवं आउट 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 ओईटी विकेट आलाय आत्मविश्वास खाली गेलेला वर आलाय की नाही पण गाणं आलाय गाणं घेऊया आणि मॅचच्या दिशेने येऊया आणि ते चहाचे इंटरव्हल नंतर कहाणीच बघा बदलली आणि बरेच वेळ काय असतं आपल्याला चहा आली का बरं वाटते
कारण चहा पिण्याची इतकी सवय, म्हणजे आमचे मित्र आहेत विजय पाटील त्यांना गमतीने मी सांगतो मनीष, कारण त्यांना चहा पिण्याची इतकी सवय आहे ना, त्यांचा ब्लड टेस्ट जरी केला ना तरी टी पॉझिटिव्ह येईल, इतकी सवय त्यांना आहे चहाची। मॅचच्या दिशेने जाऊया, नवीन फलंदाज प्रदीप स्ट्राईक एंडला, टप्प्याचा चेंडू होता कटकण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय जोपर्यंत स्वीपर कमरबंद क्षेत्ररक्षक वेगाने आलाय एकदा पुढं, दुसऱ्या टप्प्याचा प्रयत्न नाहीये, महत्वाची बाब आहे फणसवाडा टीम साठी। स्ट्राईक रोटेट झालाय, स्ट्राईकला सौरभ आलाय, तो सौरभ आतापर्यंत 38 धाव संख्येवरती खेळतोय, 14 चेंडू 38 धावा आहेत, आता गरज आहे ती 6 धावांची आणि चेंडूचा खेळ शिल्लक राहिलाय तो 7, 6 धावा एका बॉल मध्ये देखील पूर्ण होऊ शकतात किंवा 6 बॉल सुद्धा लागले जाऊ शकतात किंवा त्याहून जास्त। पण आता पाहूया रणनीती कशी आहे आदर्श फणसवाडा टीमची। शिवटचा बॉल चौथ्या षटकातला, ओव्हर द विकेट बॉलर तयार, फोर्स करायचा प्रयत्न, इनसाइड एज बॉल पोहोचतोय स्क्वेअर लेग झोन मध्ये, डीप मध्ये प्रोटेक्शन होईल तोपर्यंत एक धाव पूर्ण करून दुसरीचा प्रयत्न केला जाणार आहे, दोन धावा पूर्ण केल्या जात आहेत, थ्रो थोडासा उशिराने आलाय, तिसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय का तर नाही, दोन धावांवर दोन फलंदाज थांबतायत आणि अशा पद्धतीनं षटक संपत, 4-4 षटकाच्या समाप्ती धावसंख्या झाली आहे, 3 गडीवर 57 धावा, जिंकण्यासाठी अजूनही 6 बॉल्स मध्ये 4 धावांची गरज, 6 बॉल्स 4 रन्स रिक्वायर्ड टू विन। घेऊया छोटासा डीजे ब्रेक, आम्ही आता गेलो लगेच आलो। चला धन्यवाद बा मॅन ऑफ द सिरीजची सायकल जी आम्हाला अल्पेश दादा भोईर यांनी स्पॉन्सर केलेली आहे, ती सायकल आपण टॉप 5 मध्ये जे संघ येणार आहेत त्यापैकीच कुठल्या तरी खेळाडूला मिळणार आहे, पुन्हा एकदा ऐकून घ्या माहिती, टॉप 5 मध्ये जे संघ खेळणार आहेत त्यातील कुठल्या तरी खेळाडूला ज्याचा खेळ चांगला राहिलाय त्याला गुणांवर ती सायकल मिळणार आहे, देखील आम्ही अधिकृत सूचना आयोजकांच्या वतीने पुरवित आहोत। बिलकुल, याचा अर्थ दोन अर्थ आहेत, तुम्हाला टॉप 5 मध्ये पोहोचायचं आहे आणि 5 स्टार कामगिरी करायची आहे, 1-2-3 स्टार नाहीये, 5 स्टार तुम्हाला लावायला लागतील तर ती सायकल तुम्हाला मिळेल, कारण ती सायकल दोन कामासाठी वापरली जाईल, कारण एक फिटनेसचं महत्वही त्या बायसिकलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि कदाचित जगामध्ये पेट्रोल डिझेल थोडस महाग होत चालले मग सायकलचाही वापर केला जाईल, या दोन गोष्टीसाठी सायकलचा वापर केला जाऊ शकतो। 6 चेंडूचा खेळ राहिलाय, इथून 4 धावांची गरज आहे, 4-6 बघितलं काय वाटतं तुम्ही, एका म्हणजे लोढा ज्यावेळेला गाणाला त्यावेळेला वाटलं डेव्हलपला द्या, मग डेव्हलपला देताना काय चालतोय, 60-40 गेम, हा गेम 4-6 आहे, 6 चेंडूचा खेळ राहिलाय, 4 धावांची आवश्यकता आहे, 60-40 आहे, पूर्णपणे कब्जा केलाय तेही बघायचं आहे, गोलंदाजी मार्कवरती वैभव आहे, शेवटचा शेवटचा असा गोलंदाज आलाय का सामना पुन्हा एकदा खेचून आणेल का टीम साठी, नाही खेचून मारलाय, खेचून मारलाय, हा विजयी चौकार, विक्ट्री पंच लावलाय फणसवाडा टीमने, थँक्यू डीजे। चला आपण लगेचच अगोदर नाणेफेक करणार आहोत, मग मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार आपण घेऊ, तर एका बाजूला असे श्री गणेश चार, चला श्री गणेश वाढीव आणि एका बाजूला असणार आहे फणसवाडा टीम कॅप्टन, सामना 4 षटकांचा असेल।